सर्वांना रामकृष्ण हरी. मी तुम्हाला या ठिकाणी मृदंग वाजवून दाखवणार आहे. तात्यासाहेब आवासकर यांच्या चरणी मी प्रथम नमन करून मी मृदंग सुरू करतो. मी अवघ्या वर्षात तयार झालो आहे. माझे गुरुजी सोपान गुरुजी यांनी मला मार्गदर्शन केले आहे. माझ्या आई वडिलांच्या कृपेने मी तयार झालो आहे. तरी मी तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला भगवान शंकरांचे स्तोत्र वाजून दाखवणार आहे. जय जय शंकर साम सदाशिव त्रिशूळ धारणी भम भम भम. शिवशंकर की जय, शिवशंकर की जय, शिवशंकर की जय. बोल. धादी धा धा तिटकता गदिगना कतिट तान ता थुम थुम थुम. तिटकता गदिगना धा, तिटकता गदिगना धा, तिटकता गदिगना धा. तुम्हाला वादन करून दाखवतो. जय जय शंकर साम सदाशिव धारणी भम भम भम. शिवशंकर की जय, शिवशंकर की जय, शिवशंकर की जय. जय जय शंकर साम सदाशिव धारणी भम भम भम. शिवशंकर की जय, शिवशंकर की जय, शिवशंकर की जय. जय जय शंकर साम सदाशिव धारणी भम भम भम. जटाधारी शिव शंभो वीरभद्र शिव शंभो त्रिपुरहारी शिव शंभो. जटाधारी शिव शंभो वीरभद्र शिव शंभो त्रिपुरहारी शिव शंभो. बोल. धान धिकिट धात्रिगिट धिकिट तान धिकिट तात्रिगिट धिकिट प्रधान धिकिट धात्रिगिट धिकिट. तुम्हाला वादन करून दाखवतो. धातीट धा धा तातीट ता ता धातीट धा धा तातीट ता ता. व्याघ्र चर्मांग भस्म सर्मांग भूत मुंडा विषकंठा यती नाम प्रसिद्धाय नीलकंठ नीलकंठ नीलकंठ. करीती तांडव धिम तनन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 न
Păi așa nu, păi e și o cultivare de